बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. रस्त्यावर खड्डे पडले की खड्डे बुजवण्यासाठी शासनाची वाट पाहिली जाते. या खड्ड्यांवर शासनाचं लक्ष जावं यासाठी आंदोलनं केली जातात. मात्र असं कोणतेही पाऊल न उचलता कसाल बाजारपेठ इथं कसाल मालवण रस्त्यावर पडलेला खड्डा येथील हॉटेल मालक सतीश गावडे, अमोल गावडे यांसह बाजारपेठेतील काही जागरूक नागरिकांनी बुजवलाय. या नागरिकांच्या कृतीचं कौतुक होत आहे. पावसाळा आला की रस्त्यावर खड्डे पडणं हे नेहमीच आहे. कसाल बाजारपेठेमध्येही असाच खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. कसाल मालवण या रस्त्यावर कसाल बाजारपेठेमध्ये खड्डे पडलेले आहेत. मात्र बऱ्याच वेळा असं असतं की खड्डे पडले की ते शासनाने बुजवावेत. त्यासाठी सगळे प्रयत्न करत असतात आणि तसेच त्याचीच वाट बघत असतात. त्यामुळे असे असलेले खड्डे बऱ्याच जणांचे जीवही घेत असतात. या कसाल बाजारपेठमध्ये हा इथे पडलेला खड्डा आहे आणि एवढा मोठा खड्डा होता की हा खड्डा बऱ्याच जणांना, बऱ्याच मोटरसायकल चालकांना या ठिकाणी पाडून घालत होता. मात्र इथेच असलेले सगळे ग्रामस्थ आणि बाजारपेठेतील लोक हे काही इथे एकत्र आले. इथे गावडे म्हणून आहेत, संगम हॉटेल आहे. या संगम हॉटेलचे मालक आणि आजूबाजूचे काही लोक यांनी इथे जमा झाले आणि हेच खड्डे त्यांनी पूर्ण आपण पाहू शकतो की बाजारपेठेमध्ये ही कसाल बाजारपेठ आहे आणि या कसाल बाजारपेठमध्ये ही पडलेले मोठे खड्डे होते. मात्र या खड्ड्यामध्ये दगड वगैरे घालून हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न म्हणजे बुजवत आहेत. हे सर्व इथले स्थानिक बाजारपेठेतील ग्रामस्थ करत आहेत, आपल्याला दिसून येतील. खरं म्हणजे खड्डे पडल्यानंतर ते बुजवावेत यासाठी बांधकाम विभागाची वाट आणि शासनाची वाट सगळे बघत असतात. मात्र कसालमध्ये बाजारपेठेत पडलेले खड्डे बुजवून नवीन आदर्श या कसाल बाजारपेठेतील ग्रामस्थांनी सगळ्यांसमोर आणून ठेवला आहे. कोकण 7साठी लहू माडेश्वर, कसाल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.